नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि तुम्ही पाहत आहात यश अकॅडमी. या यश अकॅडमीच्या माध्यमातून इयत्ता 11वी आणि 12वी केमिस्ट्री या विषयाची जास्तीत जास्त तयारी करून घेण्यासाठी अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज या यश अकॅडमी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत आणि निश्चितच यापूर्वीच्या व्हिडिओचा विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे, कारण तसं त्याने कमेंट बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे. पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 5 ऑगस्ट पासून MHT CET 2022 ही सुरू होत आहे आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे एक सेट की ज्यामध्ये 2 व्हिडिओज असणारे आहेत. एक पहिला व्हिडिओ 25 MCQ चा ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि आता हा दुसरा व्हिडिओ तुमच्या सेवेसाठी उपलब्ध होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता फक्त 12च दिवस राहिलेले आहेत आणि तुम्हाला एवढंच करायचं आहे की एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असेल तर ते म्हणजे टेक्स्टबुक दिवसभरामधून जितका वेळ तुम्हाला वाचता येईल त्यातली ओळ ना ओळ वाचा. आणि दुसरं म्हणजे यश अकॅडमीचे हा व्हिडिओ आणि यापूर्वीचे जे काही व्हिडिओज या परीक्षेच्या अनुषंगाने किंवा अगदी स्टेट बोर्ड साठी 2022च्या परीक्षेसाठी केलेले व्हिडिओज पण ते पहा. त्यामधून तुम्हाला निश्चित फायदा होणारा आहे. फक्त एकच काळजी यामध्ये घ्यायची आहे की काहीच प्रश्न बघायचे आणि सोडून द्यायचं असं करू नका, कारण ही एक्झामिनेशन फक्त आणि फक्त बालभारतीनं तयार केलेल्या टेक्स्टबुकवर आधारित आहे आणि त्यामुळे यू हॅव टू रीड लाईन बाय लाईन, म्हणजे ते वाचणं हे अतिशय महत्वाचं असणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सेट 1 पार्ट 2 मध्ये जे काही 25 MCQs असणारे आहेत त्याचं डिस्कशन इथं आज करणार आहोत. मला वाटतं आपण आता सुरू करूया. दिस इज question number 26 from chemical thermodynamics. The question is, the standard state of a substance is considered when the temperature is 298 Kelvin and pressure is off. याचं उत्तर लगेच तुम्हाला पटकन सांगता यायला पाहिजे. काय असणार आहे तर आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज डी, दॅट इज द 1 बार. म्हणजे अशा काही गोष्टी की इझी प्रश्न असतात. दिस क्वेश्चन इज व्हेरी इझी, परंतु बऱ्याच वेळा जम्बलिंग होऊ शकतं की 760 mm ऑफ हाईट ऑफ मर्क्युरी आहे का 1 ॲटमॉस्फिअर आहे का 1 पास्कल, याचं जम्बलिंग होतं. म्हणून हे टेक्स्टबुक ज्यावेळी तुम्ही वाचाल त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी फारशा अडचणीच्या ठरणार नाहीत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 27. विच डिफेक्ट in any crystal lowers its density. म्हणजे डिफेक्ट जे असणार आहे त्याची सगळी तयारी मनापासून करा. सॉलिड स्टेट मधला हा MCQ असणार आहे. फ्रँकेल डिफेक्ट, शॉर्टकी डिफेक्ट, एफ सेंटर्स, इंटरस्टिशियल डिफेक्ट. द डिफेक्ट म्हणजे डिफॉर्मेशन ऑफ क्रिस्टल स्ट्रक्चर, हे तर सरळ असणार आहे. त्याच्या वेगळ्या टाइप्स तुम्ही डिफेक्टच्या अभ्यासलेल्या असणाऱ्या आहेत. तर यामध्ये शॉर्टकी डिफेक्ट हा याचं करेक्ट आन्सर असणार आहे. कसं तर इक्वल नंबर ऑफ कटाइन्स अँड अनियन्स आर मिसिंग फ्रॉम देअर रेग्युलर साइट्स क्रिएटिंग वॅकन्सीज अँड देर इज अ डिक्रीज इन मास बट देर इज no change in volume, means volume remains unchanged, and you know that the density is directly proportional to the mass. As mass decreases, the density decreases, and this happens only in Schottky defect. So the correct answer of this question is B, Schottky defect. Next, question number 28 from elements of groups 1 and 2, 11th standard. Question is, which of the following pairs shows diagonal relationship? आता डायगोनल रिलेशनशिप याचा अभ्यास आपण केलेला असणार आहे ग्रुप सेकंड अँड पिरियड सेकंड अँड थर्ड मध्ये हे आपल्याला पाहायला मिळतं. इथं 4 ऑप्शन्स दिलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला पिरियड मध्ये जे एलिमेंट्स असणार आहे सेकंड आणि थर्ड पिरियड मध्ये हे तुम्हाला नेमकी माहित असायला पाहिजेत आणि मग ते रिलेशन तुम्हाला
डायगोनल मध्ये कसं दाखवायचं ते आपण बघूया इथं. तर हे डायगोनल रिलेशनशिप कशामुळे पाहायला मिळतं, तर ड्यू टू सिमिलर इन ॲटॉमिक अँड आयोनिक रेडियाय अँड सिमिलर चार्ज to radius ratio of their ions, that is nothing but the polarizing power. मग आता इथं पेअर्स दिलेले आहेत, लिथियम अँड सोडियम, अल्युमिनियम कार्बन, लिथियम अँड बेरिलियम, बेरिलियम अँड अल्युमिनियम. तसं पाहिला तर दिस क्वेश्चन इज इझी, परंतु बऱ्याच वेळा जम्बलिंग होतं आणि मग यासाठी तुम्हाला पिरियडिक टेबल पिरियड सेकंड आणि थर्ड तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तर यामध्ये बघितलं तर लिथियम आणि एमजी यांचं डायगोनल रिलेशनशिप तुम्हाला पाहायला मिळेल. तर ही पेअर तुम्हाला दिसत नाही, तर लिथियम सोडियम आणि लिथियम बेरिलियम इथं दिसते. त्यामुळं ही दोन्ही जे ऑप्शन्स असणारे आहेत, हा कॅन्सल झाला, हा पण कॅन्सल झाला, बरोबर आहे. त्यानंतर इथं लिथियम अल्युमिनियम कार्बन आपल्याला दिसतो. इथं आपण पाहिलं तर अल्युमिनियम कार्बन या पद्धतीचं डायगोनल रिलेशन पाहायला मिळत नाही, कारण थर्ड पिरियड मधला जो एलिमेंट आहे अल्युमिनियम तो कार्बनच्या अगोदर दिसतोय आपल्याला. त्यामुळं हेही ऑप्शन रॉंग असणार आहे. त्यामुळं ऑप्शन राहिलं कुठला आता, बेरिलियम अँड अल्युमिनियम. इथं पहा, बेरिलियम बिलॉंग्स टू ग्रुप सेकंड अँड सेकंड पिरियड अँड इज that shows a diagonal relationship with aluminum which belongs to period third and group 13 of the periodic table. So this is the correct answer option of this question. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. यामध्ये इझी, डिफिकल्ट आणि मीडियम अशा पद्धतीचे कॅटेगरी असणारे प्रश्नांचे किंवा पॅटर्न यामध्ये मेन्शन केलेले आहेत. नाउ क्वेश्चन नंबर 29 फ्रॉम ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. क्वेश्चन इज which of the following ions has the lowest magnetic moment. एक लक्षात घ्या, लोएस्ट मॅग्नेटिक मोमेंट म्हटलं की तुमच्या लक्षामध्ये यायला पाहिजे की मॅग्नेटिक मुवमेंट जे असणारे आहे ते पॅरामॅग्नेटिझम आपण म्हणू किंवा अनपेअर्ड इलेक्ट्रॉन जिथं असणार आहे तिथंच ते पाहायला मिळेल, बरोबर आहे. मग एन ची व्हॅल्यू म्हणजे जर आपण एक कन्सिडर केली तर तुम्हाला माहित आहे की 1.73 बोर मॅग्नेटॉन इतकी व्हॅल्यू आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे लोअर किंवा लोएस्ट मॅग्नेटिक मुवमेंट पाहिजे असेल तर एक तर तुम्हाला हा फॉर्म्युला माहित आहे, म्यू दॅट इज द मॅग्नेटिक मोमेंट इज इक्वल टू अंडर रूट n into n+2 बोर मॅग्नेटॉन, वेअर n is the number of unpaired electrons and if n is equal to 1 then mu is equal to 1.73 बोर मॅग्नेटॉन. म्हणजे दिलेल्या आयन्स मध्ये अनपेड इलेक्ट्रॉनची संख्या ज्या आयन मध्ये सर्वात कमी असणारी आहे ते आन्सर करेक्ट असणार आहे. आता इथं आपण बघूया, कॉपर ॲटॉमिक नंबर 29 आणि Cu2+ दिलाय, म्हणजे आर्गॉनचं ज्यावेळी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पूर्ण केलं असेल त्यावेळेस 3d9 4s2 असणार आहे. त्यामुळे एस मधले दोन इलेक्ट्रॉन सगळ्याच एलिमेंटच्या बाबतीमध्ये एस मधले 4s मधले इलेक्ट्रॉन्स दोन्ही लॉस केलेले इथं दिसत आहेत आपल्याला. म्हणजे इथं कॉपरच्या कॉपर Cu2+ च्या बाबतीमध्ये देर आर 9 इलेक्ट्रॉन्स इन 3d ऑर्बिटल, सो इट कंटेन 1 unpaired electron or it has a 1 unpaired electron. For Ni2+, there are 2 unpaired electrons because it contains or it has 8 electrons in d orbital. त्यामुळे दोनच इलेक्ट्रॉन्स अनपेअर्ड असणार आहेत. CO3+ मध्ये there are 6 unpaired electrons, sorry 6 electrons are present, so there are 4 unpaired electrons. And in case of Fe2+, there are 6 electrons in 3d orbital, so there are 4 unpaired electrons. So out of these ions, Cu2+ ion has only one unpaired electron in d orbital. So this is the correct answer option of this question, that is A, Cu2+. म्हणजे या पद्धतीने शोध घ्यायचा. नेक्स्ट क्वेश्चन, in the this question from alcohols, phenols and ethers. In the reaction, the electrophile involved is,
you are given a organic reaction and you are asked in the reaction which an electrophile is generated or involved so as to carry out the chemical reaction. म्हणजे रिएक्शन देताना त्याने फिनॉल दिलाय, एरोवर क्लोरोफॉर्म आहे आणि ॲक्वियस सोडियम हायड्रॉक्साईड सोल्युशन आहे आणि हा एक इंटरमिजिएट तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामध्ये जे इलेक्ट्रोफाईल तयार होतात किंवा जो तयार होतो तो कोणता आहे तर त्याने ऑप्शन दिले डायक्लोरोमिथाइल अनियन, डायक्लोरोमिथाइल कटायन, डायक्लोरोकार्बिन और फॉर्मिल कटायन. यापैकी कोणता तयार होतो तर ही जी रिएक्शन आहे दिस इज नथिंग बट रिमर टिमन रिएक्शन यूज टू प्रिपेअर सॅलिसिल अल्डिहाइड और 2-हायड्रॉक्सी बेन्झाल्डिहाइड तयार करण्यासाठी वापरले जाते. एक गोष्ट लक्षात घ्या की ॲक्वियस सोडियम हायड्रॉक्साइड इट इज अ स्ट्रॉंग बेस and phenol is acidic in nature, so it reacts with phenol to form its salt. म्हणजे first molecule of NaOH reacts with OH group, that is the phenolic OH group, to form its salt. म्हणजे इथं ONa तयार होईल, म्हणजे सोडियम सॉल्ट तयार होईल. Now second molecule of sodium hydroxide also reacts with chloroform. The OH minus ion from NaOH withdraws H plus and form water molecule. And at the same time, out of 3Cl, 1Cl combines with Na plus ion to form sodium chloride. So what is left behind? From chloroform, 1 hydrogen and 1 Cl is removed. So what is left? CCl2. मग CCl2 कुठं आहे तर इथं आहे. तिथं एक इलेक्ट्रॉन पेअर आहे, म्हणजे बऱ्याच वेळा निगेटिव्ह चार्ज आहे की काय असं आपल्याला पाहायला मिळतं, पण ऍक्च्युअली इट इज इलेक्ट्रॉन डेफिशियंट कार्बन अँड सो इट ऍक्ट्स ॲज अन electrophile. So correct answer option of this question is C, that is dichlorocarbon. Next question number 31 from states of matter 11th standard. Which of the following compounds can form hydrogen bonding with another of the same molecule? Options are given: methane, methyl bromide, benzene, अमोनिया. आता यामध्ये हा प्रश्न सोडवत असताना तुम्हाला हायड्रोजन बॉन्डिंग ज्याला कळाले ना त्याला उत्तर सापडणं लगेच शक्य आहे. हायड्रोजन बॉन्डिंग बट कुणाबरोबर असायला पाहिजे? मोस्ट इलेक्ट्रॉन निगेटिव्ह एलिमेंट फ्लोरीन, किंवा हायड्रोजन बॉन्डिंग विथ मोस्ट इलेक्ट्रॉन निगेटिव्ह एलिमेंट ऑक्सिजन, किंवा हायड्रोजन बॉन्डिंग विथ मोस्ट इलेक्ट्रॉन निगेटिव्ह एलिमेंट लाईक नायट्रोजन. बस एवढं ज्याला कळालं ना त्याला उत्तर सापडणं सोपं आहे. म्हणजे इथं HF बॉन्डिंग आहे का, OH बॉन्डिंग आहे का, NH बॉन्डिंग आहे का, एवढंच फक्त याच्यामध्ये जर बघितलं तर पहिल्यांदा हे शोधलं तर उत्तर लगेच सापडेल. इथं CH4 मध्ये नाही, कार्बन हायड्रोजन बॉन्डिंग आहे. इथं CH3Br आहे, यामध्ये CH पण आहे आणि CBr बॉन्डिंग आहे, यामध्ये कार्बन हायड्रोजन बॉन्डिंग आहे. तर याच्यामध्ये NH आहे, म्हणजे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ डी, अमोनिया. आता हे कसं आहे तरी आपण पाहिलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की इन अमोनिया NH बॉन्ड इज अ पोलर बॉन्ड. का पोलर बॉन्ड आहे तर नायट्रोजन हा इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहे आणि त्याची इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी 3 इतकी साधारणतः आहे, त्यामुळं हायड्रोजन पेक्षा जास्त आहे, त्यामुळं इट ॲक्वायर्स ए पार्शल निगेटिव्ह चार्ज आणि हायड्रोजन ॲटम ॲक्वायर्स ए पार्शल पॉझिटिव्ह चार्ज. आणि असं प्रत्येक अमोनिया मॉलिक्यूल मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. इतर 2 हायड्रोजन दाखवलेले नाहीयेत. आणि मग पार्शली पॉझिटिव्हली चार्ज हायड्रोजन ऑफ 1 अमोनिया मॉलिक्यूल establishes the force of attraction with partially negatively charged nitrogen of another of the same molecule. So this is nothing but the hydrogen bond, म्हणजे bonding via hydrogen. So ammonia is the correct answer of this question. Okay, next question number 32 from Adsorption and Colloids, again from 11th standard. If the dispersed phase is a liquid and the dispersion medium is a solid, the colloid is known as. म्हणजे dispersed phase
and dispersion medium. Dispersion medium always present in large proportion. आणि त्यामुळं डिस्पर्स फेज ही डिस्पर्शन मीडियम मध्ये डिस्पर्स होते. म्हणजे थोडक्यामध्ये डिस्पर्स फेज म्हणजे सोल्यूट आणि डिस्पर्शन मीडियम म्हणजे सॉल्व्हंट. मग आता इथं जे सोल तयार झालेलं आहे, कोलाइडल सोल्युशन जे तयार होतं ते जेल आहे का, फोम आहे का, इमल्शन आहे का, सॉलिड सोल आहे बघायचं आहे. म्हणजे डिस्पर्स फेज लिक्विड दिली इज डिस्पर्स्ड इन सॉलिड ऍज अ डिस्पर्शन मीडियम. मग त्यावेळी काय तयार होतं आपण बघूया. जेल केव्हा तयार होतं, तर जेल तयार होतं लिक्विड इज अ डिस्पर्स फेज अँड इज डिस्पर्स इन सॉलिड. त्यावेळी जेल तयार होतो. फॉर एक्झाम्पल जेलीज तुम्हाला माहित असावेत म्हणून आपण घेतलेत. फोम केव्हा तयार होतो, तर डिस्पर्स फेज इज अ गॅस इज अ डिस्पर्स इन लिक्विड ऍज अ डिस्पर्शन मीडियम. ऍट दॅट टाइम देर इज अ फॉर्मेशन ऑफ फोम और कोलाइडल सोल्युशन जे तयार होतं त्याला फोम म्हणतो. फॉर एक्झाम्पल फ्रोथ, दॅट इज द फेज. त्यानंतर इमल्शन हे तुम्हाला माहित पाहिजे. लिक्विड इज अ डिस्पर्स फेज अँड डिस्पर्स्ड इन लिक्विड ऍज अ डिस्पर्शन मीडियम. फॉर एक्झाम्पल मिल्क. आणि लास्ट इज अ सॉलिड सोल. दो गॅस इज अ डिस्पर्स इन डिस्पर्शन मीडियम सॉलिड. त्यावेळी सॉलिड सोल तयार होईल. फॉर एक्झाम्पल प्युमिस, स्टोन किंवा स्पॉन्ज वगैरे असणारे आहेत. म्हणजे इथं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज काय असणार आहे, तर ए जेल इज द करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन. बरोबर. नाउ दिस इज क्वेश्चन from electrochemistry. Standard reduction potential at 298 Kelvin of lithium, barium, sodium, magnesium are, these values are given in volt respectively. Which one of the following ion is the strongest oxidizing agent? Na plus, B Mg2 plus, C Li plus and D Ba2 plus. म्हणजे व्हॉट इज गिवन, तर यू आर गिवन स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल्स ऑफ इलेक्ट्रोड्स तुम्हाला दिलेले आहेत. आता इथं एक तुमच्या लक्षामध्ये, पण विचारताना काय म्हटलंय की विच वन ऑफ द फॉलोइंग आयन इज द स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट. मग स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय असतं, तर इज वन विच रेड्युसेस मोस्ट इझिली. म्हणजे त्याचं रिडक्शन हे लवकर व्हायला पाहिजे. जितक्या लवकर रिडक्शन म्हणजे जितक्या लवकर तो इलेक्ट्रॉन घेईल तितकी ऑक्सिडायझिंग पॉवर त्याची जास्त असणारी आहे. म्हणजे इथं ऑक्सिडायझिंग पॉवर त्याने विचारलेले आहे, पण देताना त्याने स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. म्हणजे ज्याचं रिडक्शन लवकर होतं इट हॅज हायेस्ट रिडक्शन पोटेन्शियल व्हॅल्यूज. म्हणजे ह्या व्हॅल्यूज जरी बघितल्या तर विद्यार्थी लगेच उत्तर देईल. इतकं वाचत बसला, एकदा वाचलं की पटकन लक्षामध्ये येईल की यामध्ये हायेस्ट रिडक्शन पोटेन्शियल व्हॅल्यू कुणाची असणारी आहे. फॉर दॅट यू मस्ट नो द इलेक्ट्रोकेमिकल सेरीज. बॉटमला तुमचं लक्ष गेलं तर पहा, इथं एकदम बॉटमला लिथियम आहे, सर्वात स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट असणार आहे. आणि वर जाऊ तसं ऑक्सिडायझिंग स्ट्रेंथ किंवा पॉवर वाढताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे लिथियम खाली आहे, त्यानंतर सोडियम आहे, त्यानंतर मॅग्नेशियम आहे. म्हणजे बेरिलियम याच्यामध्ये कुठं असणार आहे. म्हणजे मॅग्नेशियमची व्हॅल्यू जर पाहिली तर -2.37 इतकी आहे. म्हणजे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज बी, दॅट इज द मॅग्नेशियम. म्हणजे ही व्हॅल्यू जर तुमच्या लक्षामध्ये आली तर लगेच तुम्ही उत्तर सांगू शकता. फार विचार करायची त्याला गरज नाही. बी. Next question 34 from Introduction to Polymer Chemistry. Question is the monomer used in the preparation of Arlon is. आता इथं ऑप्शन्स आहेत पहा, ए बी सी डी ऑप्शन्स दिलेले आहेत. तर जो मोनोमर असणारा आहे म्हणजे पॉलिमर तयार करण्यासाठी वापरला जातात सिंगल युनिट, ते ऑर्लॉन तयार करण्यासाठी कोणतं मोनोमर वापरलं जातं, दिलेल्यापैकी कोणतं असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला माहित पाहिजे की ऑर्लॉन इज द ट्रेड नेम
of polyacrylonitrile, in short PAN, and is a polymer of acrylonitrile, also known as a acrolein, and its formula is CH2 double bond CHCN. म्हणजे ॲक्रिलोनायट्राईल शब्द ज्यावेळी येईल त्यावेळी CN त्याच्यामध्ये असणारा आहे. आणि मग दिलेल्या ऑप्शन मध्ये CN कुठे आहे हे जर पाहिलं तर इथंच फक्त तुम्हाला पाहायला मिळतं. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज B, दॅट इज vinyl cyanide or acrylonitrile or acrolein is the correct answer. बरोबर आहे. Next question number 35 from transition and inner transition elements. आता इथं त्यांनी काय म्हटलंय पहा की when concentrated HCl is added to this complex ion cobalt च कॉम्प्लेक्स दिलेला आहे पाण्याबरोबरचा, an intense blue color develops due to the formation of which of the following complex. म्हणजे इथं त्यांनी असं म्हटलेलं आहे की दिलेल्या कॉम्प्लेक्स आयन मध्ये जर आपण HCl ऍड केला तर इंटेन्स ब्ल्यू कलर तयार होतो, आणि इंटेन्स ब्ल्यू कलर ज्यामुळे दिसतो त्यापैकी खालीलपैकी कोणतं ऑप्शन असणार आहे. म्हणजे इथं तुम्हाला कलर ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट्स हा जो सब युनिट असणार आहे ते तुम्हाला क्लिअर कट माहित असणं गरजेचं आहे. कलर कशामुळे दिसतो तर डीडी ट्रान्झिशन, अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स आणि डीडी ट्रान्झिशन तुम्हाला तिथं अपेक्षित असणार आहे. या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. इथं पहा कोबाल्ट ज्यावेळी पाण्याबरोबर मिक्स केला जाईल ना त्यावेळेस कोबाल्ट आयन it forms COH2O6 times 2 plus, which is pink in color and it has an octahedral geometry. But when HCl is added, then there is a formation of COCl4 2 minus. That is, it has its color is a blue and geometry is tetrahedral. So there is a change in geometry. म्हणजे ऑक्टाहेड्रल टू टेट्राहेड्रल जॉमेट्री मध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. यावर वेगळ्या पद्धतीने प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात किंवा तयार होऊ शकतात यावर. त्यामुळे इथं करेक्ट आन्सर ऑप्शन जे असणार आहे ते कोणतं असणार आहे? बी. बरोबर आहे. हे टेक्स्टबुक मध्ये आहे पण ते आपण नीट बघणं गरजेचं आहे. नेक्स्ट 36 from green chemistry and nano chemistry, page 346. Which of the following nanomaterials are examples of zero dimensional nanomaterials? म्हणजे इथं नॅनो पार्टिकल्स, नॅनो वायर्स, नॅनो रॉड्स किंवा ग्राफाइट, दीज आर द 4 ऑप्शन्स. आता इथं तुम्हाला माहित पाहिजे की त्यांचं जे नॅनो मटेरियलचं वर्गीकरण केलेलं आहे ते आपल्याला 0 डायमेन्शनल, 1 डायमेन्शनल या पद्धतीने आहे, तुम्ही अभ्यासलेला असेल. इन 0 डायमेन्शनल नॅनो मटेरियल्स all the dimensions are measured within the nanoscale. No dimensions are larger than 100 nanometer. And generally 0 dimensional nanomaterials are nanoparticles. आणि त्यामुळं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज ए. म्हणजे ए हे करेक्ट आन्सर असणार आहे. बरोबर. क्वेश्चन नंबर 37 फ्रॉम हायड्रोकार्बन्स, 11th चॅप्टर असणार आहे 11 चा. Which of the following is not an aromatic compounds? म्हणजे aromatic compounds दिलेल्यापैकी कोणतं नाही हे आपल्याला शोधायचं आहे. तर aromaticity किंवा aromatic compounds ओळखायचं असेल तर पहिल्यांदा त्यामध्ये ऑल कार्बन मस्ट बी sp2 हायब्रिडाइज्ड. बस एवढं जर तुम्हाला aromaticity संदर्भात विचारलं असेल ना आणि पटकन दिलेल्या ऑप्शन्स मध्ये जे कार्बन ऍटम्स तुम्हाला दिसत आहेत बरं का, तिथं sp2 हायब्रिडाइज्ड सोडून दुसरा कुठलाही का बघितला तर हे आन्सर तुमच्या पटकन लक्षामध्ये यायला पाहिजे. कारण इथं हा जो कार्बन असणार आहे दिस इज sp3
हायब्रिडायझेशन. दिस इज द शॉर्टकट ट्रिक्स आपण म्हणूया. म्हणजे इथं या पद्धतीने गेला तर 100% करेक्ट आन्सर असणार आहे. पण तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं म्हटलं आपल्याला, आपण थोडंसं बघूया. कॅल्क्युलेशन टाइप करायचं असेल तर हकेल्स रूल प्रमाणे 4n+2 पाय इलेक्ट्रॉन्स किंवा नंबर ऑफ पाय इलेक्ट्रॉन्स असणं अपेक्षित असणार आहे. अँड n इज नथिंग बट नॉन निगेटिव्ह इंटिजर. अँड इफ n इज इक्वल टू 0, जर आपण या फॉर्म्युल्यामध्ये n ची किंमत 0 ठेवली तर किती येणार आहे? 2 पाय इलेक्ट्रॉन्स विल हॅव अन एरोमॅटिक कॅरेक्टर. म्हणजे सुरुवात होते. म्हणजे n ची किंमत जर 0 असेल तर 2 पाय इलेक्ट्रॉन्स असणारे आहेत आणि ते एरोमॅटिसिटी दाखवतं किंवा एरोमॅटिक कंपाऊंड असणार आहे. त्यामुळे n ची व्हॅल्यू 0, 1, 2, 3 या पद्धतीची असू शकते. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन इज अ सी. हे या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. पहिले शॉर्टकट लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 38. The solubility product of sparingly soluble salt AgBr is 5.2 into 10 raised to minus 13. Its solubility in mole per dm cube is. म्हणजे इथं तुम्हाला दोन गोष्टी माहित पाहिजेत. एक तर माहित पाहिजे फॉर्म्युला कुठला वापरायचा आहे आणि दिलेलं सॉल्ट जे असणार आहे याचं जे डिसोसिएशन असणार की इट इज अ स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट विच इज लेस soluble in the given solvent, generally water. So this on dissociation gives Ag plus ion plus Br minus ion. बरोबर आहे. म्हणजे सपोज X is number of cation 1 आणि Y is equal to number of anions 1. So you know that the Ksp is equal to काय असणार आहे? X raised to x, y raised to y, s into x plus y. बरोबर. म्हणजे इथं काय येणार आहे तुमच्या लक्षात येईल? 1 raised to 1, 1 raised to 1 and s raised to 1 plus 1 म्हणजे s square इथं ते येईल. म्हणजे Ksp that is the solubility product. मग इथं S is equal to काय येणार? अंडर रूट Ksp. नाउ पुट द व्हॅल्यू ऑफ Ksp. इथं 10 raised to minus 13 आहे तर तुम्ही minus 12 करू शकता. म्हणजे तुम्हाला 10 raised to minus 6. पुन्हा तुम्ही जर ते सिम्प्लिफाय केलं म्हणजे 5 into 10 raised to minus 13 तर याचं जे करेक्ट आन्सर ऑप्शन असणार आहे ते ए 7.2 into 10 raised to minus 5 इतकं ते येतं. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 39. फ्रॉम हॅलोजन डेरिव्हेटिव्स which one of the following is more suitable method for preparation of extra pure alkyl halide? Dear students, if you across the word the extra प्युअर अल्काइन हालाइड म्हणजे डोळं झाकून तुमच्या लक्षामध्ये आला पाहिजे की अल्कोहोल्स thionyl chloride in presence of pyridine. This method is used to prepare 100% pure alkyl chloride because in the reaction the two gases are formed. One is a SO2 gas and second is a HCl gas. So they escape from the reaction sphere and what is left behind? Only an alkyl halide. So 100% pure or extra pure alkyl halide is obtained from the method that is the last one. D option is the correct. Alcohol, thionyl chloride and pyridine हे जर वापरले तर तुम्हाला निश्चित 100% प्युअर अल्काइल हॅलाइड यापासून मिळू शकतं. Next 40 question from solutions. The ebullioscopic constant is the elevation in boiling point produced by 1 molar solution, 1 molar solution, 1 normal solution, 0.1 solution. म्हणजे 1 molar solution, 1 molar solution, 1 normal solution, 0.1 solution. यामध्ये तुम्हाला माहित पाहिजे बघा इथं याचा आन्सर बघा. Delta TB is nothing but boiling point elevation is directly proportional to m
that is the molality of solution. Delta TB is equal to KB is the proportionality constant into M, known as a boiling point elevation constant or molar elevation constant or ebullioscopic constant. आता हा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे. Delta TB is equal to KB into M. When M, if you put the value of M1 in the given equation, then you will obtain the final equation delta TB is equal to KB. म्हणजे इथं डेल्टा TB जो असणार आहे तो बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन असणार आहे, which is equal to ebullioscopic constant, but when M is equal to 1 molar. So from the given options, B is the correct answer option of this question. बरोबर. Next question 41 from coordination compounds, page 205. In which of the following complex ion the central metal ion is in state of sp3d2 hybridization? आता या ऑप्शन कडे जायचंच नाही. यात शॉर्ट ट्रिक काय असणारी आहे तर हे टाइप ऑफ त्यांनी विचारलंय इन अ स्टेट ऑफ sp3d2 हायब्रिडायझेशन. म्हणजे एस मधला एक पी चे 3 D2 म्हणजे एकूण 6, म्हणजे ऑल ऑप्शन्स जे असणार आहे ते ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्सेस आपल्याला पाहायला मिळतात. पण D2 जो आहे तो sp3 नंतर आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे असणार आहे ते आउटर डी ऑर्बिटल ऑफ सेंट्रल मेटल आयन इज युज्ड. म्हणजे आउटर डी कॉम्प्लेक्स तो असणारा आहे. मग हे आउटर डी म्हणजे हायर एनर्जी ऑर्बिटल डी ऑर्बिटल केव्हा वापरामध्ये येतं तर इथं तुमच्या लक्षामध्ये येणं अपेक्षित असणार आहे की ज्यावेळी लिगँड म्हणजे स्पेक्ट्रोकेमिकल सेरीज तुम्हाला माहित पाहिजे, स्ट्रॉंग फील्ड लिगँड अँड वीक फील्ड लिगँड. जर वीक फील्ड लिगँड असेल तर हाय स्पिन कॉम्प्लेक्स असतं, कारण तिथं पेरिंग होत नाही तर अनपेरिंग होतं. म्हणजे इथं तुम्हाला या यादीमध्ये इथं हे 5D जनरेटेड ऑर्बिटल ज्यावेळी लिगँड याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतो त्यावेळेस 5D जनरेटेड ऑर्बिटल जे असणारे आहेत ते स्प्लिट अप इंटू 2 सेट्स. म्हणजे इथं या पद्धतीने असणार आहे. म्हणजे इथं D4 इलेक्ट्रॉन पाहिला तर 1 2 3 फोर्थ इलेक्ट्रॉन इथं पेरिंगला येईल का इथं जाईल, हायर एनर्जी मध्ये जाईल. हे आपण कशावरून सांगू शकतो तर या लिगँड्स वरनं. आता लिगँड जर आपण पाहिले तर तुम्हाला माहित आहे की अमोनिया असेल किंवा CN असेल, both are strong filled ligand, so they show low spin complex, so pairing takes place. पर F जो असणार आहे तो weak filled ligand, so high spin complex is formed. So at that time cobalt ion uses the outer d orbital. म्हणजे इकडं जर लिहिलं असतं अगोदर D2sp3 तर इनर डी ऑर्बिटल आला असतं, त्यावेळेस स्ट्रॉंग फील्ड लिगँड असणार आहे. आणि डी बाहेर असेल sp3 पुढे आलं तर ते समजायचं आउटर डी ऑर्बिटल आहे, वीक फील्ड लिगँड असणारा आहे. त्यासाठी तुम्हाला स्पेक्ट्रोकेमिकल सेरीज माहित असणं लिगँडची ती आवश्यक असणार आहे. आणि त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन असणार आहे ए, फ्लोरीन, ज्यामध्ये लिगँड आहे ते आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 42 फ्रॉम बायोमॉलिक्युल्स, पेज 314. The enzyme present in saliva is maltase, invertase, insulin, amylase. तसं पाहिलं तर सोपं आहे, तुम्हाला माहित पाहिजे. नीटचे एक्झामिनेशन आता दिलेले आहे त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहित असतील. माल्टेज catalyzes maltose to glucose. Invertase present in yeast converts sucrose into glucose plus fructose. Insulin stimulates the liver to convert blood sugar into glycogen for storage, and saliva contains the enzyme salivary amylase which converts starch into maltose. So starch is a polysaccharide made of multiple glucose units. म्हणजे इथं the enzyme present in saliva is a amylase. So correct answer option of this question is a D, that is the amylase. Next 43 from solutions. इथं
न्यूमरिकल आहे पेज 40. What is the osmotic pressure of 0.25 m molar aqueous solution of urea at 27 degree Celsius? You are given the value of gas constant R and these are the options. आता इथं ऑप्शन दिले, सगळं दिलंय, परंतु ऑस्मॉटिक प्रेशर म्हणजे पाय 0.25 मोलर कॉन्सन्ट्रेशन इज गिवन इन मोलॅरिटी आणि त्यामुळं इथं फॉर्म्युला जो आहे तो पाय इज इक्वल टू MRT. एम ची व्हॅल्यू दिली, आर पण दिलेला आहे, टी टेम्परेचर 27 डिग्री सेल्सिअस आहे. इट इज कन्वर्टेड टू केल्विन. सो द फायनल आन्सर इज 6.15 atmosphere. सो करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज ए. सिंपल आहे, परंतु फॉर्म्युला वापरताना कोणता वापरायचा हे समजणं आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 44 फ्रॉम हॅलोजन डेरिव्हेटिव्ह पेज 226. Chlorobenzene on treatment with sodium metal. Chlorobenzene on treatment with sodium metal in presence of dry ether gives biphenyl or diphenyl. The name of the reaction is. You are asked if the reaction is carried out, the product formed by which of the following reaction. So you have to mention the name of the scientist. Woods reaction, Finn-Kelliston reaction, Woods fitting reaction and डी फिटिंग रिएक्शन. म्हणजे इथं तुमच्या लक्षामध्ये यायला पाहिजे की क्लोरोबेन्झीन म्हणजे इथं हे क्लोरोबेन्झीन आहे, हे दुसरं क्लोरोबेन्झीन आहे. रिएक्ट्स विथ सोडियम मेटल इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर. सो देर इज अ फॉर्मेशन ऑफ बायफिनाइल. म्हणजे इथं बायफिनाइल जो असणार आहे तो इथं तयार होतो या पद्धतीचा. तर ही जी रिएक्शन असणारी आहे ती रिएक्शन असेल फक्त आणि फक्त फिटिंग रिएक्शन. सो करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ डी. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 45 फ्रॉम हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. द मोस्ट सुटेबल रिएजंट फॉर द फॉलोविंग कन्व्हर्जन इज. म्हणजे इथं तुम्हाला काय दिलंय, त्यांनी एक रिएक्शन दिलेली आहे. तर या रिएक्शन मध्ये तुम्हाला रिएक्टंट मध्ये बीआर आहे असा रिएजंट वापरा की ज्याचं कन्व्हर्जन एनसी मध्ये होतं. मग इथं ऑप्शन दिले आहेत HCN, KCN अल्कोहोलिक, अमोनियम सायनाइड अँड सिल्वर सायनाइड इन अल्कोहोल. म्हणजे सोल्युशन मध्ये तुमच्या लक्षात येईल की AgCN सिल्वर सायनाइड, द बॉन्ड इज अ कोव्हॅलंट बॉन्ड, सो द अटॅचमेंट टेक्स प्लेस थ्रू नायट्रोजन अँड नॉट थ्रू कार्बन. And hence isocyanide is a form. So the correct answer option of this question is a D. HCN weak acid आहे त्यामुळं आयनीभवन अगदी स्लो फार कमी होईल. KCN K+CN असेल तर अटॅचमेंट थ्रू कार्बन असेल. अमोनियम सायनाइडचे ॲक्वेस सोल्युशन वापरलं तर अगेन देर इज अ फॉर्मेशन ऑफ HCN weak acid. So D is the correct answer option. Now question number 46 from Introduction to Polymer Chemistry page 329. What is the full form of HDP? विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच वेळा असं होतं की हे कोण विचारणार आहे असं समजलं तर काय कोण विचारणार आहे पण सांगता येत नाही, कारण टेक्स्टबुक मध्ये HDP असा उल्लेख आहे. त्यामुळं HDPचा लॉंग फॉर्म किंवा फुल फॉर्म तुम्हाला माहित पाहिजे. हाय डेन्सिटी प्लाझ्मा, हाय डेफिनेशन प्लेयर, हाय डेन्सिटी पॉलीइथिलीन किंवा हाय डेव्हलपमेंट प्रोग्राम. म्हणजे व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ HDP हे आपल्या टेक्स्टबुक मध्ये पेज 329 वर आहे. तर करेक्ट आन्सर ऑप्शन काय असणार आहे की हाय डेन्सिटी पॉलिमर विच इज अ लिनियर पॉलिमर असणार आहे. आणि हा जो लिनियर पॉलिमर असणार आहे तो इथिलीन पासून तयार केला जातो आणि त्यामुळे त्याचं करेक्ट साधारणतः जे बकेट आहेत घरामध्ये वापरलेल्या जाणाऱ्या आहेत, बकेट असतील किंवा पाईप्स असतील किंवा बॉटल्स पाणी पिण्यासाठी ज्या वापरल्या जातात, कचरा पेटीसाठी जे वापरता तुम्ही, त्या गोष्टी तयार करण्यासाठी या हाय डेन्सिटी पॉलीइथिलीनचा वापर केला जातो. सो करेक्ट आन्सर ऑप्शन इज सी. Next question number 47
from chemical bonding 11th standard, page 61. Which of the following compounds is an example of expanded octet? इनकम्प्लीट ऑक्टेट, एक्सपांडेड ऑक्टेटचे एक्झाम्पल्स माहित असण्यापेक्षा त्यांनी मिथेन म्हटलेला आहे. CH4 आहे, म्हणजे देर आर 4 CH बॉन्ड्स, म्हणजे 4 2 8 इलेक्ट्रॉन्स आहेत. बरोबर. एक्सपांडेड मोर दॅन 8 इलेक्ट्रॉन्स आपल्याला पाहिजे आहेत सेंट्रल ऍटम मध्ये. अल्युमिनियम क्लोराइड AlCl3 इज अ सेंट्रल ऍटम. बरोबर आहे, म्हणजे 6 इलेक्ट्रॉन्स आपल्याला त्यामध्ये पाहिजे. इट इज अन एक्झाम्पल ऑफ इनकम्प्लीट ऑक्टेट. अमोनिया NH3, म्हणजे 3 2 6 आणि नायट्रोजन कडे एक लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन असणारे आहे. आणि सल्फ्युरिक ऍसिड त्यांनी म्हटलेला आहे H2SO4, म्हणजे S डबल बॉन्ड OH. म्हणजे इथं तुमच्या लक्षामध्ये येऊ शकेल. हे 3 झाले आणि इकडं म्हणजे 2 2 4 2 6 2 8 2 10 2 12, म्हणजे देर आर 12 इलेक्ट्रॉन्स around the central atom, that is the sulfur. So D sulfuric acid is an example of expanded octet. D. Next question 48 from structure of atom, again 11th standard. The radius of stationary state, which is also called Bohr's radius, is given by the expression is given. हे एक्सप्रेशन तुम्हाला दिलेलं आहे. वेअर व्हॅल्यू ऑफ A0 इज, ही A0 ची व्हॅल्यू या एक्सप्रेशन मध्ये जी वापरली जाते ती कोणती असणारी आहे. द स्टेशनरी स्टेट्स फॉर इलेक्ट्रॉन्स आर नंबर्ड n इज इक्वल टू 1 2 3, म्हणजे n ची व्हॅल्यू 1 2 3 असेल. रेडियस तुम्हाला जर काढायचे असेल तर दीज इंटिजर्स आर नोन ॲज अ प्रिन्सिपल क्वांटम नंबर. आता यामध्ये तुम्हाला माहित आहे टेक्स्टबुक मधलंच हे एक्सप्रेशन आहे. व्हॅल्यूज काय असणार आहे? A 52.9 पिकोमीटर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 49 फ्रॉम केमिकल थर्मोडायनामिक्स, न्यूमरिकल आहे, पेज 75 वर आहे. लॅटाइस एंथल्पी अँड एंथल्पी ऑफ सोल्युशन ऑफ सोडियम क्लोराइड आर 788 किलोजूल पर मोल and 4 kilojoule per mole respectively. The hydration of enthalpy of sodium chloride is, hydration of enthalpy of sodium chloride, हे 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. एक्झाम्पल सोडवताना the enthalpy of solution is the sum of crystal lattice enthalpy and enthalpy of hydration. This is the formula. तर या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे? त्यांनी एंथल्पी ऑफ सोल्युशन दिलंय आणि लॅटाइस एंथल्पी दिली. लॅटाइस एंथल्पी 788 किलो जूल पर मोल आणि सोल्युशनची दिली 4 किलो जूल पर मोल. आणि तुम्हाला विचारली हायड्रेशन एंथल्पी ऑफ सोडियम क्लोराइड. म्हणजे इथं जर आपण हा फॉर्म्युला वापरून सिम्प्लिफाय केलं तर -784 किलो जूल पर मोल हे आन्सर येईल. दॅट इज द आन्सर ऑफ हायड्रेशन एंथल्पी. मग हे कुठं असणार आहे? तर मायनस आहे पा, त्यामुळे सी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन 50. दिस इज द लास्ट क्वेश्चन ऑफ दिस व्हिडिओ ऑफ सेट 1. केमिकल कायनेटिक्स, पेज 126. A complex reaction takes place in 2 steps. 2 steps are given, step 1 and 2, and you are asked the reaction intermediate is. या 2 रिएक्शन्स मधून तुम्हाला इंटरमिजिएट शोधायचा आहे. पहिले इंटरमिजिएट याचा अर्थ लक्षात ठेवायचा आहे, एक ट्रिक, की तो पहिल्या स्टेप मध्ये रिएक्टंट साइडला असत नाही. म्हणजे इंटरमिजिएट डज नॉट अपीयर इन द फर्स्ट स्टेप टुवर्ड द रिएक्टंट साइड, असतच नाही. परंतु पुढच्या ज्या स्टेप्स असणाऱ्या आहेत, पहिल्या स्टेप मध्ये रिएक्टंट साइडला असत नाही.
परंतु सेकंड पुढची किंवा थर्ड स्टेप असेल तर त्या स्टेप्स मध्ये इट कॅन अपियर इन द रिएक्टंट साइड बिकॉज द इंटरमिजिएट इज formed and again it is reused, so it does not appear in the net reaction. आणि मग असा कोण असणार आहे, हे जर दोन इक्वेशन्स आपण जर नीट पाहिली तर यामध्ये प्रॉडक्ट साइडला ऑक्सिजन दिसतोय आणि तो पुन्हा सेकंड स्टेप मध्ये रिएक्टंट साइडला दिसतोय, म्हणजे तो वापरामध्ये आला, तयार झाला आणि पुन्हा वापरामध्ये आला. त्यामुळं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ डी. डी हे करेक्ट आन्सर ऑप्शन असणार. मला वाटतं हे सगळे 25 प्रश्न तुम्हाला निश्चित चांगले समजले असतील. हा सराव करायचा आहे, पण परीक्षेमध्ये तुम्हाला टाइम मॅनेजमेंट आहे ते अतिशय कमी वेळेमध्ये तुम्हाला सोडवायचा आहे. आणि त्यामुळं या प्रश्नांचा सराव जर तुम्ही केला तर तुम्हाला परीक्षेमध्ये अपेक्षित यश हे मिळणारच, कारण यश अकॅडमी ही नेहमी यशाचीच खात्री देते. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंद करायला विसरू नका. धन्यवाद.